नमस्कार मित्रांनो, मी संकेत आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत स्टोरीज विथ संकेत मध्ये। आज आहे रविवार, दिवाळीची सुट्टी संपत आलेली आहे, उद्यापासून जायचंय कामाला। आज शेवटचा दिवस सुट्टीचा, आम्ही आलो आहोत, म्हणजे फॅमिली पूर्ण आलेली आहे, दिल्लीला आलो आहोत, जे विरार ईस्टला आहे। निकिता आहे, मनीष ड्राईव्ह करतोय आणि माझं आणि प्रतीक्षा आहे। सो ऍक्च्युली दादाच आहे इथे राहतो जो दिल्लीला, त्याच्याकडे आलो आहे, त्याच्या मुली आहेत, अजून दोघी आहेत घरी आहेत। मस्त बाहेर कुठेतरी जेवणाचा प्लान करतोय आम्ही, आता चाललो आहोत, काही स्पॉट्स आहेत ते बघायचे आहेत। प्रतीक्षा बोलली तिथे जाऊया आणि शूट करूया। दादा आणि पप्पा तिथे पुढे गेलेले आहेत, जागा बघितलेली आहे त्यांनी कुठेतरी, आणि प्रत्येक वेळी आलो की मग घरी जेवण वगैरे बनवून घरीच जेवण वगैरे करायचो। पण आता प्लॅन असा केला की आम्ही बाहेर जाणार आहोत मस्त। ह्या सगळ्या लोकेशन तुम्ही बघू शकता इथे, हां, निसर्ग एवढं सुंदर वाटतं। आज पाऊस काल पडत होता थोडा, त्यामुळे आज ऊन नाही आहे, ढगाळ वातावरण आहे, आणि अशाच निसर्गाच्या सानिध्यात आज बसून आम्ही जेवण करणार आहोत। सो तुमच्यासोबत शेअर करत राहतो, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा। बरं, आम्ही कुठे थांबलोय प्रतीक्षा? आपण चिंबीपाडा। काय? चिंबीपाडा। अच्छा, भिवंडीला जाताना ना, तर तिथे आम्ही ऍक्च्युली प्लॅन केला आहे, म्हणजे मी नव्हता केला, प्रतीक्षाने केला होता, की मनीषचा बर्थडे होता लास्ट मंथमध्ये, बरं, प्रत्यक्षाने सरप्राईजचा प्लॅन केला होता, मनीषचा बर्थडे होता लास्ट मंथमध्ये, आणि आम्ही काय केक घ्यायला इथे आलो होतो चिंबीपाड्यामध्ये, पण प्लॅन फ्लॉप झालेला। तू बुक नव्हता केला? अरे बुक इथे असतो। अच्छा, सीन असं झालं की तिथे केकच नव्हते संपलेले, मग आम्ही दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत आणि त्यांना माहीतच नाही, बघूया पुढे जाऊन कुठे मिळतं। ओके, बाय द वे थोडं पार्सल द्यायचं होतं, आम्ही इथे थांबलोय आणि हा स्पॉट आहे, तुम्ही बघू शकता समोर मस्त असं पाणी वाहत आहे इथनं, आणि तिथे समोर आम्ही मध्ये बसणार आहोत। तर थोडंसं पार्सल त्यांना द्यायचं आहे, ते देऊन मग आम्ही निघू, अजून पण थोडीशी कामं आहेत ती करायची आहेत। चिकन घेऊन आलो आम्ही इथे ना, मस्त शेगोटी करणार आहोत, बोल ना। तू पण काय, ही कोण आहे तुझी मैत्रीण आहे? केक शॉप मिळालं, आम्ही आता केक घ्यायला आलो इथे, प्रतीक्षाला केक घ्यायला किती शोधलं आणि बऱ्याच वेळानंतर केक मिळाला। दोन ठिकाणी बघितलं, दोन ठिकाणी बंद होते केक शॉप, फायनली इथे आहे ओपन, आणि बघूया आता कोणता केक आणते। प्रतीक, कोणता केक मिळाला? एकच होता त्याकडे, तो पण नशीब मिळाला एकच। चॉकलेट फ्लेवर केक मिळाला आम्हाला, आणि आता आम्ही निघतो, आपल्याला 10-15 मिनिटं लागतील ना पोचायला। पाहिजे आम्ही पोचलो आमच्या स्पॉटवर, आणि प्रतीक्षा सांगते केक इथेच ठेवूया, तिथे नेला तर त्याला समजेल, आणि इथेच बाहेरच कट करायचं आहे, भारी लोकेशन आहे, तुम्हाला दाखवतो। बरं, आम्ही इथे कार पार्क केली आणि रस्ता बघतो तुम्ही ह्या साईडला, भारी लोकेशन आहे एकदम, सोबत एक बाईक पण आहे, आणि हां हे तुम्ही पाहिलंच मगाशी, ह्याच्यामध्ये मासे पण आहेत वाटतं, आय थिंक सो, लहान लहान मासे आहेत त्याच्यामध्ये। हे आम्ही इथे चटे आतरले, मम्मी बसले इथे, निकिता से आहे, आता करू ना शूट। हे सगळं जेवण आम्ही घरूनच बनवून आणलं आणि इथे चटे टाकलेले। अरे हां, सरप्राईज बाकीच आहे, अशी गोल उभी रे, गोल उभी रे मम्मी। आणि इथे बघू शकता चिकन ग्रिल करायला लावले, मस्त शेकोटी केल्या, आणि अजित भाऊनी किशोर भाऊ पण आमच्यासोबत बनते। हे पूर्ण झालं ना दोन सीगमध्ये? हां, थोड्याला टाइम लागेल, हां ही पूर्ण झाली, ही पूर्ण झाली, एक व्हायला वेळ लागेल, स्लो होते ना ते, जरा मस्त बनते। हो बोल ना, आता आम्ही मनीषला बोललो, ते सगळ्यांनी ते गोल करून उभे राहिलेत, त्याने बघितले की नाही डाऊट आहे, असं वाटतंय की त्याने बघितलं आम्हाला। आता तो पण नाटक करत होता, ठीक आहे, प्रतीक्षा गेले त्याला बोलवायला, नाही नाही ओव्हर ऍक्टिंग गेले त्याला बोलवायला, ती त्याला तर बोलू नका बघूया।
त्याला समजलेलं असं तो सांगतो. समजलं त्याला? शूट केलं का? गाणं गाणार आहेत ना. हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे डियर मनी, हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे मनीष. गाणं नका गाऊ, फक्त हॅपी बर्थडे मनीष एवढं बोला. ठीक आहे, 1 2 3 एवढंच बोलायचं. हॅपी बर्थडे मनीष आणि डाय वाजायची. हॅपी बर्थडे हा बस. ठीक आहे, 1 2 3 की इथे मस्त गारवा वाटतोय. आणि तुम्ही बघू शकता लोकेशन इथे कापणी केलेली आहे पूर्ण पावसाळ्यानंतर. आणि बऱ्यापैकी जमीन पण आता ड्राय झालेली आहे. इथे पण थोडंसं पाणी जमलेलं. आता हे वाहतं पाणी नाही, ॲक्च्युली खड्डा असल्यामुळे जमलं असेल. आणि अजित भाऊने शीक रेडी केलेली आहे. झाले दोन्ही रेडी झाले. आपण टेस्ट करून बघूया. ह्याला काय लावलं होतं का वरून? हां, मीठ मसाला आणि लेमन. हां, घे ना संपूर्ण. सॉफ्ट झालं यार. भारी वाटतं. वरून काय लावलं होतं? नमक कमी, मीठ मसाला. मीठ मसाला आणि फक्त तेवढंच लावलं होतं, बाकी काय नव्हतं लावलं. ह्याच्यावरून थोडा लिंबू पेळला ना, अजून भारी वाटत. लिंबू मारायचा आहे. चांगलं झालं ना. बरं, ते सगळे तिथे बसले आहेत आणि अजित भाऊ ना मला इथे थोडं पुढे घेऊन आला. इथे एक मंदिर आहे बोलतो, ते पण आपण शूट करूया. बरंच जागृत मंदिर आहे, आपण बघूया. आणि खरंच सुंदर लोकेशन आहे इथे. ॲक्च्युली तुम्ही बघू शकता, इथे कापणी पण झालेली आहे. हे ना जागृत एकदम आहे. हां, हे बघा, हे इथे पूर्ण जाऊया आपण. चप्पल काढायला जातो. हो चालेल ना, इथे चप्पल काढतो आम्ही आणि पुढे येतो. इथे अगरबत्ती नागराळ सगळं फोडलेलं तुम्ही बघू शकता. तर झाडाखाली पुजत आहेत ते आणि घंटे पण लावलेले. हा समोरच आहे. हे असं म्हणजे डायरेक्ट ओपन मंदिर आहे, असं काही बांधलेलं नाही आहे, झाडाखालीच केलेलं आहे. हो, आणि छानसं असं वातावरण. इथे एक छोटीशी झोपडी काहीतरी बांधलेलं आहे. इथल्या जागे ज्यांची जागा आहे त्यांचं असेल ते. मी तिल्लेरवरनं ॲक्च्युली हा रस्ता जातो भिवंडीला. आणि मधला परिसर आत्ता तरी चांगला वाटतो दिवसा, पण तेवढाच डेंजर रात्रीसुद्धा आहे. आम्ही हा देवाच्या कृपेने जातो आणि यांचं नाव घेऊन जातो. पूर्ण जंगल एरियात, म्हणजे तुम्ही जर ह्या साईडनं कधी गेलात असेल तर तुम्हाला माहितच असेल. आणि जंगलातले कधी कधी हा रस्त्याला वाघ पण निघतो ना. हो, वाघ आणि बिबटे खूप आहेत ह्या साईडला. रात्री अपरात्री अशी तुम्ही आला तर तुमची भेट पण होऊ शकते त्यांच्या. आम्ही मगाशी पुढे जाऊन आलो तर ते जे सुकवलेलं भात असते ते पूर्ण कचरा काढून मारणार. त्याचा कचरा राईस आणि वेगळे बरोबर, त्यांचं ते पिसणी करणार. बरोबर, चला वेळ झालेली आहे, आता आम्ही पण जेवायला बसतो यांच्यासोबत. तुम्ही काय शेकोटी करत बसले? अरे निकिता, फक्त चिकन खाते. जेवलीस की नाही तू? हा,
वहिनीने ताट सजवून ठेवलं बघा. हे काय छोले आणि लसूण ना? लसूण. बरं बस तुम्ही सगळे जेवले की नाही? तुम्ही नाही जेवायचे ठीक. ते छोले त्याच्याबरोबर आहे लसूण राईस ब्रेड पुरी भाकरी चिकन हे फ्राय केलेलं आहे आणि चिकन करी. कसं झालं जेवण? एकदम छान मस्त गावठी कोंबडा एकदम सुंदर होता. बरं आमचं जेवण वगैरे झालं मित्रांनो आणि आम्ही आलो आहोत इथे एका प्रॉपर्टी बघायला. म्हणजे प्रॉपर्टी आपलीच आहे दादाची. ऍक्च्युली ते लोक इथे काय काय लावतात प्रतीक? भातच लावतात सगळीकडे नॉर्मली. एवढं शांत वाटते आणि असं वाटते ते जाऊ नको म्हणून इथनं. म्हणजे आवाज पण नाही आहे, शांतता आहे आणि थंडावा वाटतो. दुपारी थोडं गरम होत होतं पण आता ठीक आहे. तुम्ही बघू शकत असेल तर बकऱ्या चरतात. पूर्ण इकडे आता कापणी केलेलं ना इथून पूर्ण हे सगळं आता घेऊन गेलेले. एवढे अरे मग त्या साईडला पण असेल ना समोर? समोर आहे तो बकरे तिकडे आहे त्या पलीकडे पण सगळीकडे भातच होता. हा आता कापणी केलेली आहे आणि घेऊन गेलेले तिथनं. हे आजच गेलेले वाटते गाडी कधी? काल? आजच नेले. बरं संध्याकाळचे वाजलेले सहा आणि आता वेळ झालेली आहे निघायची. थोडा उशीर झाला आम्हाला. आता जाता जाता काळोख होईल. आम्ही 2 वर्षानंतर भेट झाली म्हणजे मी आलो होतो मध्ये. बाकी सगळे एकत्र यायला जमलंच नाही कारण कोरोना अँड ऑल सगळं चालू होतं लॉकडाऊन मध्ये त्याच्यामुळे. सो आज खूप मजा आली. कसं वाटलं? मस्त. तुला मजा आली ना? तू येणार आमच्या सोबत आज घरी? मग हिला आम्ही घेऊन जाणार. बाकी वहिनीने जेवण खूप मस्त केलं होतं दोघींनी आणि भारी झालं होतं चिकन. हा ना मजा आली. सो आम्ही आता निघतोय आणि तुम्हा सगळ्यांना जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.